आज आपण वर्षभरासाठी साठवणुकीचा कांदा लसूण मसाला हा 2 किलोचा करत आहोत। तर आज या वेळेला आपण आलेलो आहे कांडप मशीन मध्ये। दादांकडे आता आपण आलेलो आहे, तर हे दादा आपल्याला संपूर्ण कांडपची माहिती देतील आणि इथे काय काय सर्व प्रकार बनवून मिळतात तर हे आपल्याला सांगतील। तर दादा सर्वात अगोदर आपलं नाव सांगा। माझं नाव महेश दिलीप चौरे आणि ही आमच्या वहिनी पूनम हेमंत चौरे, तसंच आमच्या मिसेस काजल महेश चौरे। तर एक चार हॅमरचं कांडप आहे। याच्यामध्ये सर्व प्रकारच्या मिरच्या तसेच मसाले, ओले कांदा लसूण मसाला पण याच्यात कुटला जातो। याच्यामध्ये कुठल्यामुळे मिरची गरम होत नाही, मसाला पण गरम होत नाही, त्याच्यामुळे तुमच्या भाजीची चव वगैरे जात नाही, कलर पण तसाच राहतो मिरचीचा। याला आता 3 HP ची मोटर लावलेली, त्याच्यामुळे पूर्ण वेळ आपण समजा 10 किलोला तरी 1-1.5 तासात होऊन जाते मिरची। 10 किलो मिरची असली तरी ही आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या डाळी वगैरे भाड्यासाठी गिरणी आहे। तसेच ही वड्याची डाळ, ओली वड्याची डाळ, ती कुरड्यासाठी लागणारे ओले गहू दळले जातात। ही आपली घरगुती पिठाची गिरणी आहे, याच्यामध्ये आम्ही बाजरी नागली वगैरे करतो। तसेच ही धने, हळद, खारीक, खोबरं याच्यावर दळलं जातं। तसेच ही मोठी पिठाची गिरणी आहे, याच्यामध्ये सर्व प्रकारचे आपले पापडाच्या डाळी वगैरे दळल्या जातात। तसंच पीठ, नागली, बाजरी, ज्वारी। तर ही रवा चाळणी, शेवयासाठी जे लागणारे रवा वगैरे पिठी आहे ते याच्यावर आपण वेगवेगळी केली जाते। ही आपली शेवयांच्या गव्हापासून रवा तयार करण्यासाठी आपण ही गिरणी वापरतो आणि काढलेला रवा वगैरे चाळून झाला आपण याची शेवया करतो।
या ताई यावेळेस आपल्याला हे संपूर्ण मसाले कांडप मध्ये करण्यासाठी करत आहेत. तर आता यावेळेला आपण ही संपूर्ण मसाल्याची माहिती ताईंकडून घेऊया. तर यावेळेला ताई आपलं नाव सांगा. पुनम मनसवरे. ताई आपलं काजल महेश्वरी. तर यावेळेला हे ताईंनी आपल्याला हा मसाला कांडप मध्ये केलेला आहे, आपण बघितलेलंच आहे. आता हे राहिलेले मसाले, तर यावेळेला ताई आपल्या सोबत कांदा, लसूण आणि खोबरे वाटण करत आहे. तर यावेळेला आता हे केल्यानंतर आपण अजून काय करणार आहोत आपल्याला आपण आता हे सगळं एकत्र करू आणि मिक्स करून घेऊ आणि परत एकदा कांडप मधून परत काढू. पुन्हा एकदा कांडप परत एकदम सगळं मिक्स होईल कांडप मधून आणि मग डब्यात भरल्या चाललेलं. चालेल. मग हे सर्व झाल्यावर आपला मसाला तयार होईल आपला. आणि याच्याने तरी पण येऊन जाते हो भाजीला. आणि वर्षभरासाठी टिकण्यासाठी हा मसाला आपण बनवत आहोत. तर हा मसाला आपण एकदम पारंपरिक पद्धतीने 2 किलोचा मसाला बनवलेला आहे. तर हा मसाला आपण या ठिकाणी या ताईंच्या कांडप मध्ये केलेला आहे. तर ताई आपल्याला यावेळेस मसाल्याचं कांडप आपलं केव्हा उघडतं, टायमिंग सांगा आणि आपला ऍड्रेस पण सांगा. हे मसाल्याचं कांडप आहे सकाळी 8च्या पुढे चालू होतं आणि संध्याकाळी 10 पर्यंत तरी आम्ही चालू ठेवतो. गर्दी राहिली तर 11 पर्यंत, 11 साडे 11 पर्यंत पण आम्ही मसाले काढतो. आणि आमचा ऍड्रेस आहे चौरेमाळा, जुना जानोरी रोड, ओझरनी. बोल. यावेळेला हे मिक्सर मधून हे झाल्यावर संपूर्ण मसाला ताई आपल्याला पुन्हा एकदा कांडप मध्ये करून देणार आहे. तर हे अशा पद्धतीने त्यांनी आधी सुरुवातीला चाळून घेतलेले आहे. तर हे संपूर्ण मिक्स करून ते पुन्हा एकदा आपल्याला कांडप मधून करून देतील. तर आपण हे आता पुढे बघूया. आपल्या इथे या ओव्हन मध्ये नागलीचे बिस्किट, गव्हाचे बिस्किट, तसे लादीपाव, टोस्ट, खारी, नंतर जसे पाहिजे साजूक तुपात, वनस्पती तुपात विविध प्रकारचे बिस्किट वगैरे बनवले जातात. नानकटाई, नानकटाई पण बनवलं जातं, रोट ते पण बनवलं जातं. आणि ज्या तुपात पाहिजे, समजा कोणाला साजूक तुपात पाहिजे साजूक तुपात, तसे वनस्पती तुपात ते सुद्धा आम्ही कस्टमरच्या याच्याप्रमाणे बनवून देतो. हा, तेलातले बिस्किट पण आम्ही बनवतो. आणि पूर्ण ऍड्रेस सांगा दादा. आमच्या मिलचं नाव आहे पंचकृष्ण फ्लोअर मिल अँड मिरची कांडप. आमच्या मिलचा पत्ता आहे चौरेमाळा, जुना जानी रोड, ओझर मिल.
पंचकृष्ण फ्लोअर मिल आणि मिरची कांडप, तर या ठिकाणी यावेळेला आपण विजिट केलेली आहे. तर तुम्ही देखील माझ्यासोबत ही विजिट केलेली आहे. तर यावेळेला आपल्याला दादांनी आणि ताईंनी संपूर्ण माहिती दिलेली आहे की आपल्या कांडपमध्ये काय काय मसाले आणि शेवया वगैरे सर्व होतात. तर तुम्ही नक्की या ठिकाणी, दादांनी ॲड्रेस देखील दिलेला आहे आणि ताईंनी आणि दादांनी आपल्याला हे कांडप ऑपरेट करून सर्व मसाला कसा बनवायचा याची देखील माहिती दिलेली आहे आणि टायमिंग देखील यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर मी दरवेळेला या ठिकाणी मसाला तयार करत असते. तर यावेळेला म्हटलं की आपल्या रुबी मस्के रेसिपीच्या यूट्यूब चॅनल तुम्ही सर्व माझे फॅमिली मेंबर्सच आहात, तर मी आपल्यासोबत देखील हे शेअर केलेले आहे. तर तुम्ही देखील नक्की या ठिकाणी पंचकृष्ण फ्लोअर मिल आणि मिरची कांडप, तर या ठिकाणी नक्की तुम्ही व्हिजिट करा आणि सर्वांनी नक्की या. खूप सुंदर मसाला आणि माझा स्वतःचा अनुभव आहे की दादांनी ताईंनी आपल्याला इतकी सुंदर माहिती देऊन खूप सुंदर मसाला तयार केलेला आहे. तर माझी अशी इच्छा आहे की आपण देखील फॅमिली मेंबर आहात, तर आपण देखील नक्की येऊन या ठिकाणी दादांच्या कांडपला नक्की व्हिजिट करा.